मी करणार आहे पाव चटणीची चटणी। त्याच्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा वाटी गूळ, एक वाटी चिंचाचं पाणी, एक अर्धा वाटी डाळीचं पीठ आहे, ह्याला मी कालून घेतलेलं आहे। हा 2 चमचे बेसनाचं पीठ हा पण कालून घेतलेलं आहे। हे 2 वाफलून मी कट करून घेतले बटाटे, एक टोमॅटो कापून घेतलेले, एक कांदा कापून घेतले। याची मी आता भाजी करून घेणार आहे। 1 चमचा तेल घातले, मोहरी, थोडे जिरे, आता कांदा, बारीक गॅस ठेवून हे परतून घ्यायचं। थोडी हळद टाकले, थोडं कांदा परतवले की टोमॅटो, बटाटे, थोडं धनिया पावडर, कस्तुरी मेथी, थोडं लाल तिखट, एक छोटा लिंबू फोड आहे, हे ह्याच्यात पिळून घ्यायचं आहे। 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ। गॅस बंद करते। ही आता भाजी झालेली आहे। आता आपण चटणी करून घेऊया। हे चटणी आपण फोडणी देऊन घेऊया। थोडंसं तेल, याला तेल थोडंच टाकायचं, थोडं जिरे, थोडी हळद, चिंचाचं पाणी, हा आता डाळे कालून घेतलेला, हरभऱ्याचा पीठ कालून घेतलेला, आपल्याला 1 चमचा लाल तिखट, थोडं धनिया पावडर, गूळ,
हा चवीपुरता मीठ. ह्याला एक 2-3 मिनटं उकळून घ्यायचं आहे. दोन ते 3 मिनटं झालेले. हा आता चटणी आपली तयार झाली. गॅस बंद करूया. हे भाजी आणि चटणी तयार झालेले आहे. हे मी बाउलमध्ये काढून घेतले. आता आपण डिश लावूया. त्याच्यासाठी लागणारा हा कांदा कापून घेतलेला आहे, हा टमॅटो, हा तिखट मीठ लावून घेतलेले चिरमुरे, हा आपले शेव.